नमस्कार. मी विजय तारी, मुंबई मराठी पत्रकार संघाचा आजीव सदस्य आणि मी वृत्त छायाचित्रकार आहे. इतकी ओळख माझ्यापुरती बरी आहे. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी शब्द होता. तो पानात पाण्यात वनस्पतीत होता. शब्दाचं मूळ रूप ओंकार, तोच गणेश, तोच मूळ शब्द. शब्द अनादी आहे, अनंत आहे, अवध्य आहे. शब्द पाळणारा देव माणूस, शब्द जपणारा माणूस, शब्द देणारा आणि दिल्याप्रमाणे वागणारा संत. संतांचे शब्द आजही वाचावेसे वाटतात. त्यांच्याच शब्दातून आपण बोलतो, पण वागतो तसे नाही. पण निदान बोलतो. संतांनी शब्दातून आत्मविश्वास निर्माण केला. शब्द हा प्राण आहे. इथे प्रत्येक शब्दाला स्वतंत्र श्वास आहे. हा श्वास कधी संजीवनी देतो, जीवन जगण्याची प्रेरणा देतो. शब्द हवेत विरत नाही, ते काळजाच्या गावातून मस्ती करतात. दिल्या शब्दाचा आणि केल्या कामाचा माणूस आपला होतो, असे शब्द संत ग्रंथामध्ये आहेत. संतांना भेटायचे असते ते त्यांच्या शब्दांमधून. शब्दांच्या समिधानी त्यांच्या वाणीचा अखंड यज्ञ चालू असतो. काळावर फक्त शब्दांची सत्ता चालते, बाकी सारे काळाच्या आधी नाही. काळ ज्यांच्या आधी नाही तो शब्द मृत्युंजयी असतो, तो संतांचा असतो. संतांच्या शब्दात सांगायचं ते शब्दात भावार्थ जास्ती आहे आणि ते आपण घ्यायचं असतं जीवनामध्ये. शब्द सुखात असतात, त्यापेक्षा अधिक दुःखात संवेदनशील शब्द असतात. शब्दच त्याचे गाणे गातात, तेच जीवन गाणे असतात. असामान्य दर्यातल्या शब्दांना कारुण्याची किनार असते, हे जेव्हा आपण शब्दहून शब्दाला भेटू तेव्हाच कळतं. खरा शब्द देऊत, आळंदीत, सज्जनगडात तेवत असतो. तो समयीच्या प्रकाशाची हिदूज करण्यात धन्यता मानतो. शब्दाला ओळखणे माणसापेक्षाही अवघड आहे. संतांनी शब्दाला नेमके ओळखले, त्याला आळवता आळवता चोपले. शब्द सुखात असतात, त्यापेक्षा अधिक दुःखात संवेदनशील असतात. म्हणून आपण शब्दांशी नेहमी शब्दांशीच लढलं पाहिजे. शब्द सज्जनगडात तेवत असतात, त्यामुळे त्याच्याशी आपण भावनिक आधार घेत चाललं पाहिजे, असं मला वाटतं. मुलांसाठी एक छान हे काव्य आहे बघा, कारण मी काव्यप्रेमी आहे. या मुलांना या फुलांना रंग द्या न गंध द्या, पाकळ्यांना या कळ्यांना साध द्या प्रतिसाद द्या. प्रीत ज्यांची रीत आहे, गीत त्यांना गाऊ द्या. बोलही अनमोल ज्यांचे, त्या स्वरांना सूर द्या. नक्षत्र ज्यांचं छत्र आहे, क्षेत्र ते आजमावू द्या. पुत्रही आदर भूचे, क्षणभर त्यांना मंत्र द्या. भाव ज्यांचा देव आहे, धाव त्यांना घेऊ द्या. भर घाव ज्यांची दाव आहे, नाव त्यांचे होऊ द्या. मकरंद ज्यांचा छंद आहे, धुंद त्यांना होऊ द्या. स्वच्छंद या साऱ्या जगाचा आनंद त्यांना घेऊ द्या. होऊ द्या साकार स्वप्ने, आकार त्यांना घेऊ द्या. आकाश आणि अवकाशही, ग्रहगोल त्यांना पाहू द्या, ग्रहगोल त्यांना पाहू द्या. नांदी संपल्यावर पडदा उघडला तेव्हा मी तुडुंब भरलेला होतो. नांदी संपल्यावर पडदा उघडला तेव्हा मी तुडुंब भरलेला होतो. हजारो रंगीबेरंगी शब्दांनी, शरीरभर रोडवणाऱ्या असंख्य आविर्भावांनी, भीतीनी, आशांनी व अपेक्षांनी. व भरतवाक्य संपल्यावर समोरचं प्रेक्षालय रितं झालंय. भरतवाक्य संपल्यावर समोरचं प्रेक्षालय रितं झालंय आणि संवितेत नसलेल्या प्रयाणांची तयारी करीत मी रंगमंचावर उभा आहे, एकटा, समोरच्या प्रेक्षालयासारखा संपूर्ण रिकामा. अर्थात माझे काही शब्द प्रेक्षालयातील धुसर मंद प्रकाशात पिंजारलेल्या कापसासारखे हवेत तरंगत आहेत अजूनही. माझे काही आविर्भाव प्रेक्षालयातील रिकाम्या खुर्च्यांना बिलगून बसले आहेत अजूनही. माझे काही हर्षविमर्शाचे क्षण पावसाने फांदीवर टाकलेल्या थेंबासारखे भिंतीच्या कोपऱ्यावर थरथरत आहेत अजूनही. बस तेवढा एकच दिलासा माझ्या रितेपणाला. नाटक संपलं याची तर खंत आहे. नाटक नव्हे, 3 तासाचं अर्करूप अस्तित्व संपलंय. पण ते संपलंय ते इथे माझ्याजवळ. पण माझ्या त्या अस्तित्वाच्या कणिका घेऊन आज हजारो प्रेक्षक घरी गेलेत आणि मी एक होतो तो अंशाने वाटला गेलोय. हजारो प्रेक्षकांच्या जीवनात, कदाचित स्मरणातही. उद्या होळी असा, काव्यरंग संमेलन असा, म्हणून त्याच्यात एक मालवणी कविता सांगते तुमका. त्याचं शीर्षक असा, बाबल्याचा लगीन. धडाम जोडूम वाजा कोणाच्या लग्नाचा, कांदळकराच्या चेडवा वांगडा बाबी कांबळ्याच्या बाबल्याचा. नानू सुतारण माटव घातल्यान, तोरण बांधल्यान दारात, काशाबावजींनी कोक्या दाबल्यानी, शोभा इली तवा लग्नात. दाजीच्या बायल्यान गावात बोलवल्यान, जेवण घातल्यान जिलबेचा, कांदळकराच्या चेडवा वांगडा बाबी कांबळ्याच्या बाबल्याचा. कांदळकराच्या चेडवावरती डोळे होते झिलग्यांचे, पसंत पडलो बाबीचो बाबलो, चोळीत रवले बाकीचे डोळे. बाबीचो बाबलो गोरो गोमटो, मूळचो कपाळ करंटो, जन्माक आयलो आजो गमावलो, बाबीन केल्यान गोटो,
कपाळकरंट्या नशीब काढल्या नाव राखल्यान कांबळ्याचा, कांदळकराच्या चेडवा वाकडा बाबी कांबळ्याच्या बाबल्याचा, कांदळकराच्या चेडवान लाजत मुरडत नाव घेतल्यान गोवाचा, सोन्याच्या डोंगरात चांदीच्या खडकात व्हावता अमृताचो झरो, ह्यो बाबलो दिसता वरसून बरो पण माका नांदवीत तेव्हाच खरो. मालवणी असा आमची बोली जसा अडसराचा पाणी, मानान सांगलंय तुमका मी बाबल्याची कहाणी. बाबल्याची कहाणी. आमच्या या कविता जर तुम्हाला आवडल्या असतील तर मुंबई मराठी पत्रकार संघाचा आमचं चॅनल, यूट्यूब चॅनल तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.